सुप्रभात, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप दिवसातून व्हिडिओ होतोय, माफ करा, काही अडचणी होत्या. सांगितले परवा दिवशी मी व्हिडिओ बनवलेला होता. असं आहेत आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी, पण त्या अडचणींना तोंड देत आपल्याला पुढे जायचं असतं. झालं मित्रांनो, ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं, वनस्पतीशास्त्रातून ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं. वनस्पतीशास्त्र का निवडला तर आपला यूट्यूब चॅनल आहे, त्याचबरोबर घरची सगळ्यांना याच्यात आवड आहे. घरची सगळी पुढं आहेत याच्यामध्ये, आजोबा असतील, वडील असतील, आपण का मागे राहायचं म्हणून. आणि मला लहानपणापासून या गोष्टीमध्ये आवड पण होती, त्यामुळे मी वनस्पतीशास्त्र निवडला. मंडळाचा गणपती दाखवतो, चला जाऊयात तिथं. त्या तिथं गणपती बसवला आमच्या मंडळाच्या पोरांनी. कॅनलला पाणी आलंय, हातनं जावं लागतं जरा. कॅनलला पाणी जरा लेटच आलं, जरा लवकर आलं असतं तर बरं झालं असतं, कारण एकतर पाऊस पण कमी होता, पाऊस पण पडला नाही. शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागली, राडा झाला शेतकरी सगळ्यांचा. तर लवकर आलं असतं तर त्यामध्ये लोकांना पाणी मिळालं असतं शेतकरी मंडळींना. आता आपण आपल्या महत्त्वाच्या विषयाकडे येऊयात. तर मित्रांनो, आपल्याला ह्या गणपतीच्या पिरियडमध्ये किंवा ह्या पावसाळ्यामध्ये रस्त्याच्या कडेला एक वनस्पती कायम आढळते, त्याचं नाव म्हणजे आघाडा. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, इथं आहे बघा, बघा ही वनस्पती. याला आघाडा म्हणतात, अपमार्ग म्हणतात. अशी बघू शकता, असं वनस्पती आहे मित्रांनो. ह्याचा देठ जरा थोडासा जाड असतोय आणि पानं अशी असतात, नॉर्मल हिरवट आणि कडेला पांढरे पानं असतात. याची ओळख अशी आहे. आणि याला वैज्ञानिक नाव अचॅरंथस अस्पेरा असं म्हटलं जातं. आता प्रत्येकाचं प्रोनाऊन्सिएशन करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. काही जण अचॅरंथस म्हणतात तर काही जण अचॅरंथस म्हणतात. अशा पद्धतीची वनस्पती आहे, याचा फायदा आपण बघणार आहोत. आणि हे जे झाड आहे मित्रांनो, हे ॲमेरंथस या फॅमिलीमधले एक मेंबर आहे, असं देखील आपण म्हणू शकतो. या वनस्पतीचं आयुर्वेदामध्ये खूप सारं फायदे सांगितलेले आहेत. सर्वप्रथम ओळखीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की बाबा याची पानं कशी असतात, थोडीशी हिरवट असतात आणि कडकडने, आणि पाठीमागे जी पानं आहेत ना याची थोडीशी नॉर्मल पांढरी झालेली असतात पाठीमागून. आणि याला सध्या तुरा आलेला नाही मित्रांनो, याला तुरा आलेला असतो. आणि आपण रानामध्ये किंवा शेतामधून जात असताना ते तुऱ्याचे जे काही काठ असतात ते आपल्या पॅन्टीला, शर्टाला लागत असतात आणि चिकटत असतात. अशा पद्धतीची याची ओळख आहे. आणि सगळ्यात सोपी तुम्हाला ओळख सांगतो, गणपतीच्या दिवसामध्ये याचं मित्रांनो हराळीसोबत जी एक दुसरी वनस्पती वापर केली जाते, आघाडा, ती हीच वनस्पती. आणि आयुर्वेदामध्ये या वनस्पतीचं भरपूर फायदे सांगितलेले आहेत. ते सगळे फायदे जे आहेत महत्त्वाचे ते आपण तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर सुरू करूया आपल्या या व्हिडिओला. ही जी आघाड्याची पानं आहेत मित्रांनो, दम्यासाठी खूप उपयोगी आहेत. याचा उपयोग कसा करायचा तर मित्रांनो, असं सांगितलं जातं की याची जी पानं आहेत शक्यतो अमावस्येच्या रात्री तोडावेत. कारण असं सांगितलं जातं की बाबा प्रकाशामुळं याच्यातले जे काही औषधी गुणधर्म आहेत ते कमी झालेलं बघायला मिळतात. त्यामुळं अमावस्येच्या रात्री याची पानं तोडावेत. याची पानं 25 ग्राम पानं तोडायची, त्याचबरोबर 2 ग्राम मिरी घ्यायची, एकत्रित वाटायचं, याची गोळी तयार करायची, व्यवस्थित याची पेस्ट बनवून गोळी तयार करायची मित्रांनो. त्याचबरोबर आयुर्वेदामध्ये असं देखील सांगितलं जातं की कृष्ण पक्षाच्या 9वी पासून ते प्रतिपदेपर्यंत जर गोळ्या जर आपण रात्री जर खाल्ल्यात तर निश्चित स्वरूपामध्ये आपला जो दम्याचा त्रास आहे तो कमी झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. पण हा प्रयोग करण्यापूर्वी आपण डॉक्टरांचा सल्ला निश्चित घेतला पाहिजे. त्याचप्रमाणे मित्रांनो, खोकला बरा करण्यासाठी सुद्धा या आघाड्याचा उपयोग होतो. जर या वाळलेल्या पानांमध्ये जर आपण मध मिक्स करून जर आपण खाल्लात तर खोकला बरा करायला आपल्याला हे आघाडीची पानं आणि मध मदत करू शकतोय. त्याचबरोबर बघा मित्रांनो, पुढचा फायदा काय तर ह्या आघाड्याच्या पानाचा अपचनाचा ज्या लोकांना त्रास होतोय, पचन व्यवस्थित सुधारण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. त्याचबरोबर मूळव्याधासाठी सुद्धा मित्रांनो याचा उपयोग होऊ शकतो. आघाड्याच्या जो ज्यूस आहे किंवा जो काढा आहे त्याच्यामध्ये जर ऊसाचा रस किंवा ऊस असेल किंवा जर मध मिक्स करून जर आपण मित्रांनो हे खाल्लं तर निश्चित स्वरूपामध्ये मित्रांनो हा आपला त्रास आहे हा कमी व्हायला याच्यामुळं चांगल्या प्रकारे मदत मिळू शकते. त्याचप्रमाणे जुलाबसुद्धा थांबायला याच्यामुळे आपल्याला मदत मिळू शकते. त्याचप्रमाणे मित्रांनो, या आघाड्याचा पुढचा फायदा म्हणजे ज्या लोकांना जखम झालेली आहे, म्हणजे समजा आपली आई, आपली बायको जर स्वयंपाकघरामध्ये जर काय कापत असेल, काय बनवत असेल आणि कापताना चुकून लागत असते, विळी लागत असते, चाकू लागत असतो, अशा वेळेस मित्रांनो जर या आघाड्याचे पानं त्याचं बँडेज आपण व्यवस्थित बांधलं
घरच्या घरी. जर आपल्याकडे एखादी मलम नसेल आणि आपल्या गावाकडे जर आपल्याला उपलब्ध होत असेल आकडा, तर डायरेक्ट ते जर बांधलं, बँडेज केलं, तर मित्रांनो याच्यामुळं ती जी काय जखम झालेली आहे ती जखम लवकर भरून यायला याच्यामुळे चांगल्या प्रकारे मदत मिळत असते. त्याचबरोबर ज्या लोकांना डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, डोळ्याचे विकार आहे, त्या लोकांना सुद्धा याचे जे काय मुळे आहेत, मुळ्यांसाठी सुद्धा हे मुळ्या आहे, याच्या मुळ्या डोळ्यांसाठी खूप फायदेशीर ठरतात. त्याचबरोबर बघा मित्रांनो, बऱ्याच जणांना, ज्या लोकांना मुतखड्याचा त्रास आहे, किडनी स्टोनचा त्रास आहे, त्या लोकांना पाठीमध्ये कंबरेमध्ये दुखत असते. अशा वेळी जर त्या रुग्णांनी जर ह्या आघाड्याचा जर रस आपण जर थोडा पिलो, तर निश्चित स्वरूपामध्ये हा आपला त्रास कमी व्हायला याच्यामुळे मदत मिळत असते. प्रमाणे याचा अजून खूप भरपूर फायदे आहेत. त्याच्यामध्ये दात दुखी असेल, दाढ सुजली असेल, त्याचबरोबर मित्रांनो पांढरे डाग असतील, कानात मळ झालेला असेल, अशा खूप साऱ्या गोष्टींमध्ये मित्रांनो याचं भरपूर फायदा आहेत. पण मित्रांनो, प्रत्येकाचं शरीर काय एकसारखं नसतं. प्रत्येकाला या गोष्टी मानतील नाही मानतील, त्यामुळे तुमच्या पर्सनल डॉक्टरला असेल किंवा आयुर्वेदिक एखादा डॉक्टर असेल, त्यांच्या विचारपूस करून त्या गोष्टी तुम्ही घेऊ शकताय, त्या गोष्टी तुम्ही करू शकताय. आपण स्वतः ह्या गोष्टी करायच्या नसतात. आमचं काम आहे माहिती द्यायचं, पण तुम्हाला त्या गोष्टी सूट होतात का नाहीत ते आम्हाला सांगता येत नाही ना. त्यामुळं मित्रांनो, निश्चित आपण तज्ज्ञांचा सल्ला घेतलेलं अत्यंत चांगला. आजचा हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असं नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.